लंगडा, त्याच्यानंतर दशेरिया आणि ह्यो हा केसर. एक चव बघ जरा. चव बघ टेस्टी आहे का जिया? ते तो नको, अक्को नको खाऊ, जो खा अर्ध. तर ढॅन तर हाय दीपालीचा फायनल लुक तयार झालेला तुम्ही बघू शकतास. हो बघा किती झाले? 4 झाले ना. कमी मार्शल नाही तरी 5 बायकांका वाना देता दीपाली. माका देऊन झाला वान. थँक्यू तुम्हाला सगळ्यांनी चांगले कमेंट केलं. असेच चांगले कमेंट करत जावा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी उद्या हा वड पौर्णिमा आणि त्याच्यासाठी उद्या आंबे फणस काय लागतील गरे बेरे त्याच्यासाठी आम्ही आता डोंबिवलीच्या मार्केट का जातो. त्यामुळे आजच आम्ही व्हिडिओ सुरुवात केलं. तर दीपाली काय काय फळं हवी ती मी घेऊन देते आणि आम्ही घरात येतो. आणि प्लस ह्याचो पण चष्मो पण आणूचा. आमच्या चष्मो लागलो, तो चष्मो पण बनवून रेडी झालेलो हा. मे महिन्यात गावात जाताना आम्ही बनवून दिलो होतो, तो आता घेऊन येतो. म्हणजे तुमका ह्या पण कळात की आमचा जिया चष्मा कसा दिसता. तर आता जातो आम्ही. चला जास्त वेळ नाही लावत, चला लेट्स गो. गाडी लावलो आणि हाय आता शॉपिंग का आंबे घेऊ गेला दीपाली. काय कसे आहात ते बघूया. हे बघ लंगडा, त्याच्यानंतर दशेरिया आणि ह्यो हा केसर. 160 रुपये किलो. केसर कसो हा पण क्वालिटी आहे केसर का. हे घे ना 1 किलो. आणि हे कसले काय माहित नाही. आणि हे हापूस, हे पण हापूस कैसा है का हो? हापूस कैसा है? हापूस 600 है, 800. 600 और 800. दीपाली घेता काय बघूया. 600 आणि 800 वाले. ये कैसा? 100 रुपये किलो. सस्ता आहे यार. हे घेऊया काय? 100 रुपये किलो ऑफर आहे. खाओ इसको. अरे आपली फार्म हाउस से लाई है. दीपाली लीची घेता आमची 400 रुपये किलो होता. चांगले होत ना. अरे मेरे खुद का फार्म हाउस है. बोला मोगरा आला काय 200 ला. 200 ला एक. 200 ला. दिखाओ क्या है ये? सोने का है क्या? गजरा सोना भी फेल है इसके सामने. अरे कल के दिन मस्त है एकदम. 1 नंबर आहे लेकिन. 100 ला 3 आहे. येते काय पाहिजे का? नको काय? हा चालेल घे ना. आहेत ना. सॉरी. तर मंडळी आज हा वड पौर्णिमा आणि काल आम्ही सर्व फळाबिळा हे घेऊन इलो आणि हय आता दीपालीची सर्व तयारी चालू आहे. कारण कवग्या येणारा दीपाली का साडी वगैरे नेसव का आणि मेकअप करूसाठी. तर किती वाजता येणार दीपाली? तर 10:15 वाजेपर्यंत ती येतील. म्हणजे 11 वाजेपर्यंत आम्ही तर वड पूजू का दीपालीच जाय. अगो किती आहे ते आंबे खात. बाप रे. उपास असलो म्हणून झालं काय. नुसतं आंब्याचं काय चाराटा तर लावशील की काय. ते पिंपल बघ आल्यावर किती येईल ते आंबे खाऊन. पिंपल्स येणार. आंब्याचा निमित्त असले नाही तर बायकांचे हार्मोनल इश्यू असू दे. हो ते झालं बायकांचे लय असतात. पण मी काय काळजी त्यांना माका, कारण माका पण खूप इल्ले पिंपल्स यायचं. मी म्हणाल लय आंबे खाल्लो, आता पण खाल्लो आंबे काय आम्ही सोडतच नाही आंब्याचं. तर काय पिंपल्स येतो आणि जातात. फक्त हे बघा असं पण मोठं पिंपल्स हो तो पण जाय. तर माझ्याकडे हा प्युअर स्किन. हा म्हणून तू काय घाबरत नाही. प्रोडक्ट वापरतो त्यामुळे मी काय घाबरत नाही. ते दाखवायला तुमका याच्यामध्ये ही बघा ही एक क्रीम हा. ही पिंपल साठी क्रीम ही बघा एक क्रीम ती पिंपल आणि डागांवरती लावते मी. त्याच्यामुळे पिंपल्स पण जातात आणि डाग पण बरे होतात असा. आणि ह्याच्याबरोबर अजून पण प्रोडक्ट त्याच्यात एक म्हणजे फेस वॉश हा, त्यानंतर सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर क्रीम आणि हे मला टॅब्लेट दिले त्यांच्याने स्किन रिपेअरसाठी. असे म्हणजे 5 प्रोडक्ट होते या किटमध्ये आणि हा 2100 रुपयाचा किट असा. तर हे प्युअर स्किनचे प्रोडक्ट आहेत माझ्याकडे म्हणून मी बिंदास किती आंबे खाले तरी मुरमा इल्ली डाग आलेली
तरी काय रवत नाही, सगळं व्यवस्थित अगदी क्लीन होऊन जाता. आणि तुमका पण हे प्रोडक्ट मागवचे असतील तर क्युअरस्कॅनचा ॲप असा त्या प्ले स्टोअरमधनं डाउनलोड करा, नाहीतर कमेंट बॉक्समध्ये आम्ही लिंक कमेंट पिन करू आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक देऊ, त्याच्यात पण तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. जरा ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर विचारतील आणि OTP आहे तो टाकल्यानंतर ॲप चालू होईल. आणि ॲप चालू झाल्यानंतर तुमचं वय विचारतील, तुमचं नाव विचारतील आणि तुमचे काही स्किनचे प्रॉब्लेम असतील ते आणि स्किनचे फोटो मागतील, फ्रंटचे आणि साईडचे. तर तुम्ही ते फोटो द्यायचे, त्याच्यासोबत तुमचे काय प्रॉब्लेम असतील स्किनचे त्याचे उत्तरं द्यायचे, तुमचे फोटो आणि ते स्किनचे तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते ॲनालाइज होऊन तुमच्यासाठी किट तयार होऊन येईल. आणि ह्या किट सगळ्यांचा वेगवेगळा ज्या माका येतात तुमचा वेगळा असू शकता. बरं, ह्यांची फास्ट आणि फ्री डिलिव्हरी आहे, म्हणजे डिलिव्हरीचे काही चार्जेस नाही त्यांच्या. तसंच त्यांच्या ॲपमध्ये तुम्हाला कन्सल्टेशन एकदम फ्री आहे. ह्याच ॲपमध्ये तुम्हाला डायट टिप्स पण देतात, ते तुम्ही फॉलो करू शकता आणि त्यांचा किट यूज करू शकता, म्हणजे तुम्हाला जास्त इफेक्ट पडा, त्याचे जास्त लवकर इफेक्ट पडा. तसंच असं नाही की किट दिलं ते तुम्हाला विसरून जातील. दर आठवड्यात त्यांचं फॉलोअप असतं, त्याचबरोबर महिन्यातून एकदा स्किनचं चेकअप असतं, म्हणजे तुमच्या स्किनमध्ये काय इम्प्रूव्हमेंट हा की नाही ते चेक करणं, नाही तर तुमचे प्रोडक्ट चेंज करून देणार. तर 21 रुपयाचा किट हा ना, ह्याचो फरक तुमका 2 आठवड्यातच दिसून येता, म्हणजे जवळजवळ 96% लोकांना 2 आठवड्यात ह्याचा इफेक्ट दिसून येलेला. म्हणून मी 21 रुपयाचा किट मागवला. तर आमचं कुपन कोड फॅमिली 100 तर तुम्ही वापरलं तर तुम्हाला 100 रुपयाची सूट मिळून जाईल तुमच्या किटवरती. प्युअर स्किनचं फेस वॉश हा एकदम सॉफ्ट असा असतो आणि ह्याचा मेन म्हणजे एकदम फोम टाईप आहे, त्यामुळे लायताना पण असं सॉफ्ट असं लायल्यासारखं वाटतं, काय असं खळखळीत काय वाटत नाही लायल्यानंतर. तर मी पण जाते आता पार्लरवाडी येणार तोंड धुतोय आणि तुम्ही पण जाऊ फणस कापून घ्या. हो जातोय, चला. ही सर्व फळं आहात आणि जियाची सर्व फेवरेट फळं असल्यामुळे जियान हे सुरुवात केल्या ना खाऊ का. आणि हा आमचा जिया आणि हा आमच्या जियाचो चष्मो. तर जिया कसा दिसता चष्म्यात तर तुम्ही सांगा. बिचारा क्यूट आमचा जिया, चष्मो लागलो पण वाट लागली तरी पण ठीक हा दिसता चांगला, क्यूटच असत तरी पण. नक्की ना मंडळी, तुम्ही सांगा जिया विदाऊट चष्मा क्यूट दिसता का चष्म्यावरती क्यूट दिसता, नक्की कमेंट करून सांगा. तर मंडळी हो आमच्या गाव कोकणातलोच हा. काल कणकवलीतले पोर इलेले होते टेम्पो भरून, त्यांच्यापासून आणलंय कापवा म्हणून सांगितलं ना. आता त्याची चव कशी हा ती बघूया. आणि हे आपले आंबे हापूसच्या भांड्यात नाही पडलो आम्ही महागा, त्यामुळे हे केसर दशेरी आणि लांगडा वगैरे सर्व आम्ही आणलं. हे सर्व देशी आहेत आणि एक विदेशी फळ आमच्याकडे चेरी, होय ना चेरी ना, त्या जियाचं फेवरेट आहे ना म्हणून औषधा घेतलाय. तर मंडळी हाय मी आता कापूक घेतोय. पहिला एका लाव काय हो ते का लावा आम्हाला काय माहित नाही, आम्ही डायरेक्ट वसका होतो एका लावत ना. पाया पडायचा कापायचा आहे बाबा. कणकवलीचं आहे ना. हो फणस एकदम भारी आहे, फणसाबद्दल का वादच नाही. आता तू काढूक माका येऊ खो व्यवस्थित घरी नाही चांगलं आहे एकदम फ्रेश. आणि गेल्या वर्षी आपण ते आणले होते ना, ते कच्चं होतं तो गेल्या वर्षीचं, तो साऊथ इंडियन होते. साऊथ इंडियन गरे हे आपले आता इंडियन आहेत, ते साऊथ इंडियन होते. या आजबीत घालू नका धार आहे ते का माहित नाही. कापणार मी एक्सपर्ट आहे एकदम. बघ कसं कापलं होतो, कसं दाखवतो तुमका कसं केक सुचवा. गावाचा रेसिपी पण झालेली आहे. कुकर लायलंय थैसर. मी उपास धरणार होते म्हणून 10 होते. पुढच्या वर्षी झाला, पुढच्या वर्षी धरते मी उपास. हे बघा ह्याला म्हणतात कापे फणस आणि अस्सल. हे बघा थोडं पण बाहेर पडतं बघा पण घरे ना कसा हा तो. ह्याला बोलतात कापा फणस. चारखंड काढतो. चारखंड काढतोस का खातोस तू? जिया एक चव बघ जरा. चव बघ टेस्टी आहे का जिया? ते तो नको अक्को नको खाऊ, जो खा अर्ध
पक्को खा. नाही पण गरे मोठे असतात मस्त टेस्ट करता या तुम्ही. जरा मी खाऊन बघतोय जरा कसं टेस्ट कशी आहे जिया कशी आहे टेस्ट. खूप चांगली आहे. हम्म. मम्मीला द्या. एक बघा, नंबर ज्या तू मम्मीला द्या. तुझा उपास आहे ते नाही खाणार. काय गरे खा खाऊ शकते. उपासात गरे खातात. खाऊ नाही जियाक का माहित तुला? आहे बघा. चला तरी भावग्या नाही शाळेत गेला आमचा जियाक जाऊचा शाळेत. आणि जियाक शाळेत जाऊचा. आता भावीची आमची सकाळची शाळा जाणार झाली आणि जियाची आमच्या दुपारची टायमिंग बदललो. ना जियाक झोपू भेटत नाही म्हणून त्याच्या टायमिंग चेंज केलं होय ना जिया. आम्ही जाऊन सांगितलं. हा हो त्यांनी सांगितलं. सरकार का सांगितले त्यामुळे चेंज झालेला. गॅस बंद करून येते झाले ना ती. चेंज झाले. हा तर दीपालीची आहे साडी नेसून झाली आहे आणि आता मेकअप करूचो हा. आणि हा घालते आहे. आणि साडी नेसवसाठी आणि मेकअप करूसाठी मॅडम आलेले आहेत आमचे ज्योतिताई. तर ह्यांचा कुठे आहे ते. नांदिवली रोडला. हा, नांदिवली रोडला. हळदी कुंकाला पण ह्यांच्यानीच केला होता मेकअप. हो हो हो. आणि सगळ्यांना लय आवडलं होतं. तर आता पण तसे त्यामुळे आज दीपालीने परत बोलवलेला त्यांका. आता कसे मेकअप करतात कसा लुक आपण बघूया. आणि त्यांचा नंबर पण आम्ही स्क्रीनवरती देऊ. जर तुमका डोंबिवली खाय असाल तुम्ही तर नक्की येतील ते. डोंबिवलीच्या बाहेर जाणार काय. हो जाते लग्नांची ऑर्डर वगैरे असेल कुठे? तर हा. मुंबईमध्ये ना मुंबईमध्ये कुठेही कुठे इंटरनॅशनल कुठे बोलवलात तरी ते येते. दुबई पर्यंत पण जाऊ शकतात तिकीट काढून दिलं तर. कशाला नाही जाणार तिकीट काढून दिलं तर जायला काय. जायचंय बिंदास जा तुम्ही. तुमची दुपार हयच होणार वाटतं. आता वाजले होते 11. आणि साडी चांगली आहे दीपाली. कोणी घेतल्या. मी तुमका नाही आवडली होती ना मीच घेतलं. ही आम्ही पहिली घेतली होती साडी. ही आवडली नाही. आवडली नाही मग ती घ्यायला आवडली दुसरी. ती साडी पण कशी ती कापड घेतलं त्याला लेस लावलं. चिंदी मार्केट का जाऊन घेतलं डोंबिवलीच्या. आणि नंतर शिवून घेतलं पण आणि ती गोंधळात घातल्या दीपाली. आणि ही रवली होती ती आता आज त्याचा काय ते घडी मोडल्या आज दीपाली. पण माका ना आज त्या साडीपेक्षा ही साडी भारी वाटली. काय माहित कशात खरंच म्हणजे याचा कलर कॉम्बिनेशन म्हणा किंवा शेवटी हे ट्रेडिशनल आहे ना त्यामुळे हे भारीच वाटतं. हो मॅडम आमची जिया कशी वाटतं सांगा. चष्मा लावलो आज असते का. ढापना झाला आता चष्म्याबद्दल. वारो सुटलो पाऊस येता नाही फक्त. बापरे हे काय लाड आणखी. तर ढॅन तर हाय दीपालीचा फायनल लुक तयार झालेला तुम्ही बघू शकतास. हो बघा. आणि आज एकदम नऊवारी साडी म्हणजे त्या दिवशी हळदी कुंकात मॅडमने हे केलेला होता. हो. काय त्या आपला मेकअप Makeup आणि वगैरे hairstyle. हेअरस्टाईल केले नव्हते. पण त्याच्यापेक्षा आजची माका लय भारी वाटतं. मला पण आजची लय भारी वाटतं. हे बघू ह्या साईडने पण दाखव. हेअरस्टाईल तर एक नंबरच वाटतं. वगैरे खूप चांगलं. हा हे बघ एकदम प्रॉपर केल्याने मेकअप. आणि त्या साडी का ना पूर्ण मॅचिंग होता. हे तुम्ही बघू शकता. हे बघा साडी. आणि ही दीपालीची पूर्ण साडी तुम्ही बघू शकता. ही बघा बघू दीपाली दाखव ह्या साईडला. हे कुठली शिवलेली आहे ती. ब्राह्मण हा ब्राह्मण. रेडीमेड नाही साडी. रेडीमेड काय शिवून घेतलेली आहे. म्हणजे रेडीमेड ती शिवून घेतली. म्हणजे साडी घेतली रेडीमेड नाही मला साडी घेतली आणि ती नऊवारी घेतली शिव. आणि हे मॅडम काय नाव मॅडम तुमचं. ज्योती मॅडम. तर यांचा आमच्या डोंबिवलीकच ईस्ट का नांदिवली. हा नांदिवली रोड का यांचा पार्लर हा. रॉयल लुक खरंच रॉयल लुक आहे. दीपालीचा दरवेळेस रॉयल लुक करतात दीपालीचा. तर तुमका पण रॉयल लुक कार्यक्रमाक वगैरे कधी हवा असाल तर नक्की ज्योती मॅडम का तुम्ही कॉल करू शकतास. ते एनी टाइम हजर असतील तुमच्या सेवेत. नंबर देतो आम्ही. धन्यवाद. आणि खरंच आजचं लुक ना लय भारी वाटतं. म्हणजे पर्सनली माका आवडला असा. हळदी कुंकवापेक्षा हे लुक लय भारी वाटतं.
मस्त आज आहे. पूर्ण ट्रेडिशनल केलं. हा पूर्ण ट्रेडिशनल. Proper. आणि साडी पण मी भारी घेतलंय. चॉईस माझी साडीची चांगली आहे. हे मम्मीने तिथे. मम्मीची चॉईस आहे. ती गोंधळ घातली ती ह्यांची चॉईस आहे. हा ती माझी चॉईस होती. पण ही भारी वाटतं उलट ट्रेडिशनल त्या ट्रेडिशनल. ट्रेडिशनल ते ट्रेडिशनल. हा नथ बीत भारी वाटतं एकदम. नथ पण भारी आहे दीपालीची. हे बघ ही बघूया ना. भावीची ना भावीची आहे. नथ भावीची आहे. हो, ही भावीची आहे. हा म्हणून तू भारी वाटतं. हा. तुझी नाही एवढी खास होती. नाही माझी मोठी आहे जरा. आणि ही भारी खास वाटतं. नाही वाटत. भावीला भावी आता काय तुझे चप्पल पण घालतात. तू भावी भावीचे काय? नथ घालता. आता साडीवर पण घालीत साडी तुझे. पण घालू. तर चला म्हणजे आता वेळ ना आता वाजले 12:30. तुम्ही बघू शकता मॅडम लेट आले जरा. अपॉइंटमेंट होते त्यांचे 2-3. काय नाही अपॉइंटमेंट नव्हते ते वड पुजूक गेलेले होते त्यामुळे लेट झाला. आता आम्ही जातो वड नाही, पण पुजूक late 12:30. होऊन भारी मेकअप केलं. हो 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 मस्त. पद्धतशीर अगदी रॉयल एकदम. हो. चालेल ओके धन्यवाद. चला चला. तर रिक्षा येईल आणि दुपारच्या कडाबरोबर आम्ही स्वामी समर्थ मठाजवळ जातो. आणि रिक्षा पण स्वामी समर्थांची येईल. दीपाली ह्या वर्षी लास्ट. हा पुढच्या वर्षी आपल्या 4 व्हीलरने जायचं आपण. हा, हा, हा. ओके ना. हो चालेल ना. ह्या वर्षी तुमच्या रिक्षाने जातो आहे. पुढच्या वर्षी आम्ही आमच्या गाडीतून जातो. तर स्वामी समर्थांच्या मठाजवळ आम्ही इलो. डोंबिवली इष्टकाचा आमच्या. तर ते आता आतमध्ये जातो आम्ही. यावर्षी पाऊस होतो ना. यावर्षी पाऊस नाही आणि गर्दी आहे ह्यावेळी. जास्त पण नाही हाय थोडीफार गर्दी पण शांतता आज. आयुष्यात पाय तापतं. गर्दी काय कमी होणार नाही. तू आपला जा. काय तर तुझा सामान विमान काढ. काय तर पिशव्या हाणलेल्या आहेत 2-2. एका डबे भरून हाणल्या ना. काय नाही काय मिक्स होते ना सगळं. आई शप्पथ. पक्के आंबे प्रगती आहे. ऐकत नाही. वर्षी हापूस. कंपनी फायद्यात आहे वाटतं. पुढच्या वर्षी हापूस वाटणार. बरं स्वतःच्या गाडीने येणार ना. आता ह्या वर्षी तुम्ही ह्या करून घ्यावा. काय सांभाळून घ्यावा. कुठला आंबा तो दशेरी. ह्या वर्षी दशेरी. पुढच्या वर्षी हापूस. त्याच्या पुढच्या वर्षी मग अख्खो फणसच वाटणार ती पण. तर हे सर्व आता वाडिओ नाही काय म्हणतात ते का वान वाडिओ नाही वान म्हणतात ते. वान आहे दीपाली लावता. गर्दी हा. गर्दी म्हणजे अशी नाही तशी नाही गर्दी. सावित्री पिसावली होते. हे बघ दीपाली जागा भेटली आहे एकदाची. धूर वगैरे लया. काय आला धूर लया. हो व्यवस्थित आहे एकदम. तर दीपाली आहे पूजा करता व्यवस्थित आहे. शाबाश. दीपालीने धागो बांधल्या ना आता आणि फेरी मारूक जाता. कारण गर्दी आज लयच आणि 2 वाजता बंद होता. आता वाजले 1:30. दीपालीची पहिली फेरी आहे आमच्या. काय आला पडताय. जातो मोजतय मी. जा 5 काय 7. हे किती झाले. 4 झाले ना. कमी मार्शल नाही तरी किती 7 झाले ना. एक मारून ठेव आपले एक्स्ट्रा. काय चुकली माकली असली तर काय 7 फेरी झाले. आणि गरम आहे लय होता कारण ऊन हा पाऊस काय नाही आहे यंदा. सावतीनेचे सून पण हा नवीन लग्न झालेले. हा बा अडकला.
रुमाल देवा ते का पाऊस नाही ना ह्या वर्षी. मेकअप थापल्याला उतारलो तुझा नाही हो तसं काय वॉटरप्रूफ आहे गॅरंटी आहे तिने दिल्या ना 24 तासाची गॅरंटी दिलेली आहे. आशीर्वाद दिला तुका अख्खो आंबो भेटलो आम्हाला मस्त आंबो एक नंबर क्वालिटी. 5 बायकांका वाना देता दिपाली माका देऊन झाला वान. जिया जिया बघूया तुझा ढापणा बघूया तुझा. वा लय भारी आहे पर्पल कलरचा लय भारी वाटता. 5 वाहन आता देऊन झाले का आता आम्ही आपले घरात जाऊ. वाजलेत आता 2 कडकडावून लागली भूक. बायकांचा उपास आमचा ना तुम्हाला पण नको का उपवास करायला. नाही नाही आमचा आई शपथ पाय भाजतं. चला लवकर ह्या पण नाश्ता लय पाय भाजतं. चला पळा पळा लवकर. हाय हाय लय भारी वाटतं यार. हां हां तर हाय आता पूजा वगैरे झाली आहे. वाजले 2 तर आता आम्ही घरात जातो. तर दीपालीने आतमध्ये पूजा केल्यान वडायची मंदिराच्या आणि लोक हे बाहेर पण करतात म्हणजे लोक म्हणजे बायका. आणि हय आता आमका रिक्षा भेटताना मुश्किल आहे. हां ही भेटत रिक्षा जा ती का सांग दीपाली. बसतो आम्ही एकदाचे लय गरम झाला आहे बाबा. ए दिया हे तुझ्या चष्मा सर थोडी रोज थोडी लाव त्याला भूक लागली बिचाऱ्याला. रोज थोडा काय खात होती बनाना खाते जेवण बनवचा अजून आंबे बिंबे काय असतील ते काप आमका देवा. भाजी फोडून झाली. कसली भाजी आहे पावट्याची. आज पावटे आवडता मग आवडा भिरडा बनव मस्त. मला नाही आवडत. मी पण काढते आता लय गरम झाला माका. हैराण झालो आम्ही त्या गरमीत. पाऊस असतो तर बरा आला असता. गेल्या वर्षी पाऊस होता. गेल्या वर्षी लय पाऊस होता यंदा पाऊसच नाही. तर मंडळी दीपालीने जेवण आहे बनवल्यान लगेच उडवल्या. साडी पण बिचाऱ्याने सोडल्यान नाही तसंच जेवण बनवल्यान. डाळ फोडण्यात दिल्या. 2:30 वाजले ना लेट झालो. हो आता 2:30 वाजल्या. तर आता आम्ही हाय जेवतो. आज बनवल्या दीपालीने पावट्यांचा भिरडा ह्या बागच्या पावट्यांचा. सुलूक पण वेळ नाही बिचारे का. डाळ हे बघ वरण भात आणि आंबे बस आज काय जास्त नाही काय. आता आहे जास्त वेळ नाही करत. तर आता आहे आम्ही जेवण घेतो. हे काय जेवत नाहीत वाटतं नुसते आंबेच उपास त्यांचा आंबेच खातात. तर मंडळी जियाचा आमच्या चष्मा कसं होतं जिया दाखवतो त्या ढापणा. आमच्या जियाचा चष्मा कसं होतं आणि आमच्या दीपालीचा लुक कसा होता साडी कसा होता मेकअप कसं हेअरस्टाईल कसं होतं तो कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतो. आणि असेच चांगले आमच्या चांगल्या फॅमिली का असेच चांगले कमेंट करत राहा. आणि व्हिडिओ एंड करूच्या अगोदर आमचा भावग्या सांग. थँक्यू तुम्हाला सगळ्यांनी चांगले कमेंट केलं. असेच चांगले कमेंट करत राहा. ओके थँक्यू मंडळी. तुमचे कमेंट एवढे भारी होते की खरंच अक्षरशः 500च्या वरती कमेंट आहेत. आणि ते वाचताना अक्षरशः आमच्या अंगावर काटे उभे राहिले. एवढं तुम्ही प्रेम करतास. तुमचं प्रेम ह्या असंच आमच्यावरती ठेवा आमच्या फॅमिलीवरती. तर तुला काय सांगायचं आहे काय. तुम्ही सांगा सगळं आता काय नाही तू पण कमेंट वाचता ना का. हा अजून ज्याने केलं नाही गपचूप आमचे व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब नाही करत त्यांच्यात प्लीज जाऊन करा म्हणजे लवकर आमचे होतील. आणि एक मस्तपैकी आमच्या स्वीट फॅमिली का एक चांगल्या हॉटेलमध्ये मी पार्टी देईन. होय ना. खुश. चला बाय मंडळी. आणि खरंच मनापासून धन्यवाद तुमचे. खरंच आमच्या फॅमिलीवरती तुमचा लय प्रेम हा म्हणजे अनकंडिशनल प्रेम निस्वार्थी प्रेम हा. म्हणजे आमच्याकडून आम्ही तुमका काही देणार नाही किंवा आमच्याकडून तुमका फायदा नाही तरी पण तुमचं प्रेम जे आहे ना अनकंडिशनल म्हणजे निस्वार्थी प्रेम
हे काय मी बोलू घेतल्यानंतर काय, का कास का असं लागले खा आंबे खा अजून खा आज आंबे नाही लागू देत आमच्या पण लागतात. तर मंडळी खरंच मनापासून धन्यवाद तुमचे. आणि हाय आता व्हिडिओचं आम्ही एंड करतो कारण हे काय आंबे खावचो ताल इलेलो हा. तर हाय आता व्हिडिओचं एंड करतो आम्ही. बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा जावा वडबीड पुजून येवा नाही इलाज तर सत्यवानासाठी. बाय. काय म्हणजे आज अरे उद्या व्हिडिओ नाही माझा काय माहित नाही. मी आज पण टाकेन व्हिडिओ. माझा काय खरा नाही. सत्यवानचा उतारलेलो हा. रात्री खरा ना ते परत रात्री हा बरोबर. मग पुढच्या वर्षी पूजा आज नाही. पूजा. बाय. लव यू.